हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आत्ता वाजलेले आहे सकाळचे 9:30। माझी अंघोळ वगैरे देवपूजा सर्व झालेली आहे आणि तसेच बाकीच्या घरातल्यांचा नाश्ता अंघोळ वगैरे सगळे झालेले आहे। आत्ता आमची चालली होती स्वयंपाकाची सुरुवात। तर चला तुम्हाला म्हटलं दाखवावं आमचं छोटंसं हे जे जुनं घर आहे, जुन्या घराची छोटीशी होम टूर तुम्हाला मी आज दाखवणार आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। घराच्या पुढे हे असे गणपती बाप्पाचे मंदिर आहे। जेव्हा गणपती बसतात ना त्यावेळेस दररोज इथे एकाएकाची पंगत असते। त्यानंतर हा असा रोड आहे आमच्या घरापूर्ण। इथे आंब्याचे नारळाचे झाडे लावलेले होते। त्यानंतर असा डोंगर आहे आणि हा डोंगर फोडलेला होता घर बांधण्यासाठी। इथे इकडून देखील असे आंब्याचे झाडं आहेत, लिंबाचे झाड आहे, असं झाडांनी नटलेलं होतं आमचं घर। त्यानंतर येथे पाण्याच्या टाक्या होत्या 2, आता इथे एकच आहे। यातली एक टाकी नव्या घरापाशी घेऊन गेलेलो आहोत। हा आहे आमचा डॉगी। तुम्हाला हा जो परिसर आहे तो मी तुम्हाला एकदा दाखवते गोल राऊंड करून। इकडं आधी गायांचं शेड होतं जनावरांसाठी वगैरे। हे असं आता इथले सर्व पत्रे काढून नेलेले आहेत नवीन घरासाठी। तर हे असं ओपनच आहे। हे एक आठवण म्हणून माझ्यासोबत नेहमी राहील म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि तसंही तुम्हाला दाखवत आहे। त्यामुळे कोणी प्लीज अशी वाईट कमेंट करू नका। हे एक शेतकऱ्याचं घर आहे, त्यामुळे एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला नक्की समजू शकतो। ह्या अशा 2 रूम आहेत। हे असं पूर्ण कंपाऊंड केलेलं होतं, लहान मुलं वगैरे खाली पडू वगैरे नाही म्हणून। हे असं त्यानंतर ही एक रूम आहे, यामध्ये बेड, देवबाप्पाचे घर, फ्रीज, कूलर, त्यानंतर ह्या साईडला शोकेसचं कपाट आणि हे एक कपाट। त्यानंतर इकडे होते सोफे आणि इकडे आहे धान्य। हे असं एका रूममधलं स्ट्रक्चर होतं सर्व। आता तुम्हाला दुसऱ्या रूमचं स्ट्रक्चर दाखवते। इथे गॅस वगैरे मांडणी तसेच बाकीचे भांडे हे असे आहेत। त्यानंतर येते गायांचं वगैरे खाद्य। इकडं होतं बाथरूम। हा असा मेकअप असा। ही आहे दुसरी रूम। येथे माझ्या सासूबाई आता मसाला वाटत आहे भाजीसाठी। फ्रेंड्स, ही होती अशी माझ्या जुन्या घराची होम टूर। आता येथे कोणीच राहत नाही, फक्त माझे सासू सासरे येथे जेवण स्वयंपाक करण्यासाठीच येतात, कारण की इथलं सामान अजून आम्ही खाली नेलेलं नाही आहे। जे आपले गाया वगैरे होत्या त्या सर्व खाली नेलेल्या आहेत। गायांची व्यवस्था खाली सर्व व्यवस्थित झालेली आहे। आता तिथं अजून घराचं जे काम चालू आहे ते पूर्ण झालेलं नाही आहे, त्याला दरवाजे वगैरे बसवायचे राहिलेले आहेत, टॉयलेट बाथरूम बनवायचं आहे। तर मग इथे तुम्हाला असं थोडंसं क्लिनिंग तेवढं किंवा गवत वगैरे दिसत असेल आणि इथे थोडीशी भीती पण वाटते, कारण की आता इथे कोणी राहत नाही, फक्त जेवण करायला येतात। तर ही अशी छोटंसं माझं हे घर होतं जुनं। हे एक माझी आठवण म्हणून माझ्या नेहमी सोबत राहील। तर प्लीज कोणी वाईट कमेंट करू नका की कसलं घर आहे किंवा चांगलं नाही आहे, असं तसं काही म्हणू नका। हे एक शेतकऱ्याचं घर आहे। माझ्या सासूबाईंना तेवढा वेळ नसतो की ते तेवढं दिवसभर घरातलं व्यवस्थित आवरून ठेवतील। त्यांच्या मागं 10-12 गायांचं खूप काम असतं, चारा वगैरे आणणं। जे शेतकरी त्यांना माहितीच आहे गायांची किती कामं असतात। तर त्यामुळे त्यांना जास्त वेळ नाही भेटत आणि वयामानानुसार त्यांना तेवढं आता जास्त धावपळही होत नाही, पण तरी ते त्यांच्या वयाच्या मानाने खूप काही काम करतायत। त्यामुळं कोणी अशी वाईट कमेंट करू नका। तर फ्रेंड्स, तुम्हाला हा छोटासा माझा व्हिडिओ आणि माझी घराची होम टूर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। मग चला तर भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।